पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। मी शिवसेनेशी कट्टर आहे, मातोश्री हेच आमचं घर आहे, अशी स्पष्ट ग्वाही आमदार वैभव नाईक यांनी आज कणकवली येथे दिली आहे। श्रीधर नाईक स्मृती दिन कार्यक्रमासाठी वैभव नाईक आज कणकवली येथे आले होते। यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते। राज्यात सध्या वेगवान राजकीय घडामोडी घडत आहेत, तरी शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक हे आज सकाळी कणकवलीत दाखल झाले। आज सकाळी मुंबईहून कणकवलीत दाखल झालेल्या वैभव नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधला, मात्र शिवसेनेच्या बंडखोर आमदारांविषयी जास्त बोलणं त्यांनी टाळलं। तसंच शिवसेनेचे ते बंडखोर आमदार परत मागे येतील असा विश्वास असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे। दरम्यान आमदार दीपक केसरकर यांना काल मुंबईमध्ये एका हॉटेलमधून बाहेर पडताना शिवसैनिकांनी अडवलं, या वृत्ताचा आमदार वैभव नाईक यांनी इन्कार केलाय। तसंच काल दीपक केसरकर व मी एकाच ठिकाणी होतो असेही नाईक यांनी सांगितले। कणकवलीत श्रीधर नाईक यांच्या 31व्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मुंबईहून आमदार वैभव नाईक आले होते। यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे। तसंच कोकणातील आमदारांना गद्दारीचा जो कलंक होता तो यावेळी कोकणातील आमदारांनी पुसून टाकल्याचा दावा देखील आमदार वैभव नाईक यांनी केलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।